हाय फ्रेंड्स, आज आपण बघूया झटपट होणारी सोपी अशी उपवासाला चालणारी साबुदाण्याची खिचडी। इथे मी हा जो साबुदाणा घेतलेला आहे तो चांगला गोल आणि मोठा असा घेतला होता आणि तो व्यवस्थित 1 ते 2 पाण्याने धुवून नंतर भिजवला होता। तुम्हाला ही मी साबुदाण्याची खिचडी स्टीलच्या कढईत करून दाखवते आहे। सुरुवातीला 4 ते 5 चमचे शेंगदाण्याचं तेल टाकून घेणार आहे। ते चांगलं तापलं की 1 टेबलस्पून जिरं टाकून घ्यायचं। जिरं छान तडतडले। आता बारीक कापून ठेवलेल्या 2 हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या। त्यांनाही व्यवस्थित परतून घ्यायचं आहे। आता उकडलेल्या बटाट्याच्या फोडी टाकून घ्यायच्या, तो पण छान परतायचा। बटाटा व्यवस्थित परतून झाला की त्याच्यात आपण 1 चमचा संदेव मीठ टाकून घेतोय, अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट टाकून घेतोय। हे व्यवस्थित परतलं की त्याच्यात आपण आवडीनुसार 1 ते 2 चमचे लाल तिखट पावडर टाकून घेणार आहोत। तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही लाल तिखट नाही टाकलं तरी चालेल। आपण तेलामध्ये व्यवस्थित सगळं परतून घेतल्यावर भिजवलेला साबुदाणा आता टाकून घेतोय, तो सुद्धा छान कालवून घ्यायचा। आपण तेलामध्येच दाण्याचं कूटही टाकलं आणि बटाटाही टाकला आणि ते छान परतून घेतल्याने त्याला एक छान क्रंचीपणा आलेला आहे। आणि एकदम शेवटी अर्धा ते 1 चमचा साखर टाकून घ्यायची, त्यामुळे त्याची टेस्ट एकदम मस्त लागते आणि टेस्ट बॅलन्स पण होते। मी तुम्हाला आता खिचडी काढून दाखवते, बघा ती किती छान मोकळी झालेली आहे। एरवी नाश्त्याला म्हणून सुद्धा ही तुम्ही करू शकता। पुढच्या वेळी करताना साबुदाण्याची खिचडी अशी करून बघा। तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। बाजूचं बेल आयकॉन बटन दाबून ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळेल। हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा। लवकरच भेटू नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत बाय।